मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की सेल्फ हिप्नोसिस हे आपलंच एक शास्त्र आहे, मेडिटेशन किंवा ध्यानामधून निर्माण झालेलं एक शास्त्र। तर आज मी तुम्हाला मेडिटेशन हे कसं करायचं आणि किती सोप्या पद्धतीने करायचं हे सांगणार आहे। मित्रांनो, आपल्याला मूवी बघायला आवडतं। बॉलिवूड मूवी असो, हॉलिवूड मूवी असो किंवा आपले मराठी मूवी आपण बघत असतो, आपण एन्जॉय करत असतो। बऱ्याच जणांना असं वाटतं की मेडिटेशन थोडं जड आहे, मला मेडिटेशन जमत नाही किंवा हे माझं काम नाहीये। जर मी तुम्हाला सांगितलं की मेडिटेशन हे मूवी बघण्या इतकंच सोपं आहे तर डेफिनेटली तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, जर तुम्ही मूवी बघू शकता, जर तुम्ही बॉलिवूड, हॉलिवूड किंवा मराठी पिक्चर एन्जॉय करता तर तुम्ही मेडिटेशन पण एन्जॉय करू शकता आणि त्याच्यामधून तुम्ही खूप काही गोष्टी आत्मसात करू शकता। पण हे कसं? बघा, आपण मूवी बघतो, सपोज आपण शाहरुख खानचा मूवी असो किंवा अमिताभ बच्चनचा असो, रणबीर कपूरचा असो किंवा एखादी ऍक्ट्रेस आहे तिचा मूवी असो, आपण मूवी बघत असताना तो मूवी एन्जॉय करतो, तो फील करतो की जसं काही आपण तिथे गेलोय, आपण त्या पर्टिक्युलर ठिकाणी, उदाहरणार्थ स्वित्झर्लंड असो किंवा पॅरिस असो किंवा आपल्या भारतातलं सगळ्यात सुंदर ठिकाण काश्मीर असो, या ठिकाणी आपण त्या ऍक्टर ऍक्ट्रेस बरोबर ऍक्च्युअली मूवी जगतो, त्यांच्याबरोबर 3 तास राहतो, आपण फील करतो की जणू काही जे घडतंय ते तसं तसं आपल्या समोर घडतंय। विचार करा, रोमॅन्टिक मूवी बघत असताना काय होतं? तुम्ही त्याच रोमॅन्टिक मोमेंटमध्ये जाता, तुम्ही फील करता की जणू काही ती ऍक्ट्रेस किंवा ऍक्टर तुमच्याबरोबर डान्स करतोय, बरोबर? तुम्हाला ती गाणी आवडतात। आता ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही 2-3 तास आरामात बघू शकता, तुम्ही अगदी एकाग्र होऊन बघता। जर आपण मूवी बघताना एकाग्र होऊ शकतो तर आपण मेडिटेशन करताना पण एकाग्र होऊ शकतो। खूप सोपं आहे। फरक फक्त एवढाच आहे की मूवी बघून थिएटरमधून बाहेर पडल्यानंतर तुम्ही कदाचित तो मूवी बघून इन्स्पायर झाला असेल, सपोज स्टीव्ह जॉबचा मूवी बघितला, आणि जर तुम्ही एखादा रोमॅन्टिक मूवी बघितला असेल तर तुम्ही पण थोडं रोमॅन्टिक मूडमध्ये येता, आणि जर तुम्ही एखादा कॉमेडी मूवी बघितला असेल तर तुम्हाला खूप हसावंसं वाटतं, बाहेर आल्यानंतर तुमचा चेहरा प्रफुल्लित झालेला असतो। पण मेडिटेशन केल्यानंतर तुमचं मन खूप शांत होतं, तुमच्या डोक्यामध्ये नवीन नवीन विचार यायला लागतात, एखादा प्रश्न तुम्हाला भेडसावत असेल तर त्याचं उत्तर मिळू शकतं, तुम्हाला दुसरं कोणी इन्स्पायर करण्यापेक्षा तुम्ही स्वतः इन्स्पायर होऊ शकता, एखाद्या प्रॉब्लेमला कसं सामोरं जायचं याच्यासाठी तुम्हाला एक मानसिक बळ मिळतं। या अशा बऱ्याच गोष्टी तुम्हाला मेडिटेशन नंतर मिळू शकतात। आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सांगू की मेडिटेशनचे असे किती उपयोग तुम्ही करू शकता तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये। मग मूवी आणि मेडिटेशन हे कॉम्बिनेशन कसं करायचं? तर तयार राहा मेडिटेशन करण्यासाठी एकदम सोप्या पद्धतीने। तुम्हाला एवढंच करायचंय, कुठल्याही ठिकाणी शांतपणे तुम्ही बसू शकता, तुम्ही झोपून पण मेडिटेशन करू शकता, तुम्ही मांडी घालून बसू शकता, पद्मासनात बसू शकता, खूप चांगली गोष्ट आहे। तुम्ही एखाद्या मुद्रा करू शकता किंवा तुमचे हात तुम्ही तुमच्या मांडीवर ठेवून अगदी शांतपणे बसू शकता। तुम्हाला डोळे मिटायचे गरजेचं आहे, तुम्ही डोळे उघडे ठेवून पण करू शकता जर तुमची इमॅजिनेशन खूप चांगली असेल तर। एक दीर्घ श्वास घ्या आणि सोडा। अशाच प्रकारे 3 वेळा दीर्घ श्वास घ्या आणि सोडा। हे याच्यासाठी की तुमची बॉडी एका ठराविक व्हायब्रेशन्स मध्ये येते। यानंतर तुम्हाला एक सगळ्यात आवडतं काम करायचंय, डोळे मिटून तुम्हाला एखादा आवडता मूवी बघायचा आहे। काय झालं? तुम्हाला थोडं वेगळं वाटेल पण हे करून बघा। एखादा आवडता मूवी किंवा एखादा आवडतं मूवी सॉन्ग तुम्ही डोळ्यासमोर आणा। डोळ्यासमोर आणल्यानंतर तुम्हाला ते ऍक्टर ऍक्ट्रेस दिसतील, एखादं मस्तपैकी सीन आहे, छानपैकी सुंदर झरा किंवा नदी वाहत आहे, बर्फ आहे किंवा हिरवळ आहे, असं सीन तुम्ही डोळ्यासमोर आणा। जस्ट इमॅजिन करा की ते ऍक्टर ऍक्ट्रेस नाचतायत आणि तुम्ही फक्त बघत आहात, शांतपणे एन्जॉय करतायत, तुम्हाला खूप आनंद वाटतोय, तो आनंद चेहऱ्यावर येऊ द्या, तो आनंद तसाच ठेवा। आता हळूहळू त्या ऍक्टर आणि ऍक्ट्रेसला तुमच्या दृष्टीपटलापासून थोडं साईडला करा। आता फक्त तुम्ही आणि तो सीन किंवा तो निसर्ग, तुम्ही फक्त एकटे आहात। डोळे बंद ठेवून इमॅजिन करा की ती नदी तुम्ही समोर बघत आहात, ती वाहत चाललेली आहे, त्याचा मंजूळ आवाज येतोय, एक सुगंध पसरलेला आहे, त्या सुगंधाचा तुम्ही अनुभव घ्या। आणि त्याचबरोबर तुम्ही असं इमॅजिन करा की तुमचं शरीर हळूहळू हलकं होत चाललेलं आहे,
हळूहळू तुमच्या शरीराचा विसर पडलेला आहे. इमॅजिन करा की तुमच्या शरीरामधले निगेटिव्ह व्हायब्रेशन्स एका काळ्या धुराच्या रूपामध्ये आहेत आणि ते नदीमधून हळूहळू निघून चाललेले आहेत. तुमच्या शरीरामधून निघून ते नदीच्या पात्रामध्ये जाऊन पूर्णपणे तुमच्यापासून दूर चाललेत, नदीमध्ये वाहत चाललेले आहेत. तो काळा धूर पूर्णपणे निघून चाललेला आहे. तुमच्या शरीरातले निगेटिव्ह व्हायब्रेशन्स कम्प्लिटली निघून चाललेले आहेत. फक्त हे इमॅजिन करायचं तुम्हाला. इमॅजिन करता करता तुम्हाला जाणवेल की हा सगळे निगेटिव्ह व्हायब्रेशन्स तुमच्या शरीरामधून निघून पाण्यामार्गे वाहत गेलेले आहेत तुमच्यापासून दूर. आता इमॅजिन करा या सृष्टीमधून, या युनिव्हर्स मधून एक पांढरा शुभ्र प्रकाश जो पॉझिटिव्ह एनर्जीने भरलेला आहे तो तुमच्या शरीरामध्ये अगदी वाहत चाललेला आहे. तुमच्या शरीरामध्ये तो पसरत चाललेला आहे. तुमच्या शरीरामधली पॉझिटिव्ह एनर्जी वाढत चाललेली आहे. त्याच वेळेला तुमच्या श्वासाकडे कॉन्सन्ट्रेट करा. तुमचा श्वास हळूहळू मंद होत चाललेला आहे. तो श्वास जसा तुम्ही शरीरामध्ये घेत जाताय तशी ती एनर्जी आतमध्ये पसरत चाललेली आहे. तुम्हाला खूप आनंद होतोय. तो आनंद एन्जॉय करा. तुमच्या चेहऱ्यावर ते स्माइल येऊ द्या आणि असं फील करता करता जेवढा वेळ शांत बसता येईल तेवढं शांत बसा. अशा स्थितीमध्ये जितका वेळ तुम्हाला राहता येईल तितका वेळ तुम्ही राहा. कदाचित सुरुवातीला 2 मिनिटात तुम्हाला असं वाटेल की आता बस झालं, नंतर 5 मिनिटं, 10 मिनिटं. या स्टेजमध्ये तुम्ही जेवढा वेळ जास्त राहता येईल त्याची प्रॅक्टिस होईल तेवढा तुम्हाला अधिकाधिक आनंद होईल. आणि हा आनंद, ही शांती, हे व्हायब्रेशन्स तुम्हाला दिवसभर प्रत्येक वेळेला, कामाच्या वेळेला तुम्हाला मदत करेल. हळूहळू ध्यानामध्ये एक अशी मजा, एक अशी अनुभूती तुम्हाला येईल तेव्हा तुम्हाला वाटेल की येस, खरा आनंद कुठे आहे. आज तुम्हाला मी ध्यानाबद्दल सांगितलं. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अजून काही वेगळ्या गोष्टी ज्या तुमच्या मनाशी निगडीत आहेत, तुमच्या मानसिक शक्तीशी निगडीत आहेत, याच्याबद्दल मी तुम्हाला सांगेन. जसजसे मी व्हिडिओ टाकत जाईन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला तुमच्या मित्रांना, मैत्रिणींना या ध्यानाबद्दल माहिती द्यायची असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा. अजून एक महत्वाची गोष्ट, तुम्हाला एक सरप्राईज आहे. ज्यांना कोणाला गाइडेड मेडिटेशनच्या स्वरूपामध्ये हा ऑडिओ पाहिजे असेल तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करा. मी तुम्हाला माझ्या आवाजातलं गाइडेड मेडिटेशन पाठवेल, जे तुम्ही रोज सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही ऐकू शकता आणि त्यामुळे तुम्हाला ध्यानासाठी अधिक मदत होईल. आपण पुन्हा एकदा भेटू पुढच्या गुरुवारी.